कधी काळी मुलगा बनून करावा लागला तिला सराव। हरियाणाची शेफाली बनली सर्वात कमी वयात आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करणारी पहिली भारतीय खेळाडू। रोहतकची शेफाली वर्मा आज क्रिकेट विश्वातलं एक मोठं नाव बनलंय। 16 वर्षाच्या या धडाकेबाज मुलीच्या खेळीचे सचिन तेंडुलकरही आहेत मोठे फॅन। रोहतकच्या शेफाली वर्माची अवघ्या 15व्या वर्षी भारतीय क्रिकेट टीममध्ये निवड करण्यात आली। मात्र इथपर्यंतचा तिचा हा प्रवास अत्यंत खडतर राहिलाय। गर्ल्स को क्रिकेट की अकेडमीज नहीं मिलती थी स्टार्टिंग में, तो मैं लड़कों में खेलती थी, पर मैंने कभी ये नहीं सोचा कि लड़कों में खेलती हूँ शायद। फिर इधर मैं अकेडमी में आई, मैं पहले साइकिल्स पे जाती थी, बहुत मुश्किल होता स्कूल के बाद फिर अकेडमी, बहुत मुश्किल हो जाता था। फिर हमारे पास शायद इतना मनी नहीं था, तो मैं चाहती थी कि किसी को दिखाई ना दे, किसी को वो ना हुए, तो मैं अपने किट में ही रखती थी, प्रैक्टिस करके अंदर ही रख देती थी, किसी को दिखने नहीं देती थी, और बैट भी जैसे टूटा हुआ ही खेलती थी मैं। पुरुष प्रधान संस्कृतीत मुलगी असून स्वतःला सिद्ध करणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्यातच घरची आर्थिक स्थिती अत्यंत बेताची। शेफालीच्या वाटचालीबाबत सांगताना तिच्या वडिलांचे डोळेही पाणावले। माझ्या मुलीनं खूप संघर्ष करून इथंपर्यंत पोहोचल्याचं सांगताना त्या आनंदानं भारावून जातात। मेहनत बहुत कराई हमने, रात को 12-12 बजे तक, सुबह 5 बजे से उठ के 3 घंटे सुबह, फिर स्कूल, फिर अकेडमी, फिर रात तक 11-12 बजे तक ऐसे चलता था हमारा रूटीन, बता भी नहीं सके थी। 4-5 महीने तो फिर मैं ही होश आवाज में ही था सर, 4 महीने तक तो मुझे ये होश नहीं था मैं कहाँ पे हूँ क्या है, क्यों सब कुछ लूट गया था हमारा सब, बस पूछ मत, किसी से बैठ मांगती, किसी से कुछ, कोई दिखाता कोई नहीं, तो बस हम तो ये शुक्र गुजार हैं परमात्मा ने अच्छे दिन दिखाए हैं। शेफाली ही भारतीय महिला क्रिकेट टीम मधली सर्वात कमी वयाची खेळाडू ठरली। तिनं स्वतःला फलंदाजीमधून सिद्ध केलं नाही तर यष्टीरक्षण आणि गोलंदाजीमधूनही तिचं कौशल्य दिसून येतं। मात्र एक वेळ अशी होती जेव्हा तिला मुलगा बनून क्रिकेट खेळावं लागायचं। मुलींना अकॅडमीत प्रवेश नसल्यानं तिला मुलांबरोबर खेळावं लागायचं। तिच्या आई वडिलांना अनेक जण टोमणे मारायचे, शेफालीला खेळू न देण्याबद्दल सल्ले द्यायचे, मात्र शेफालीचा संघर्ष सुरूच होता। शेफालीनं वयाच्या 9व्या वर्षी हातात पहिल्यांदा बॅट घेतली, तेव्हा तिचा भाऊ क्रिकेट खेळायचा। एकदा तो आजारी पडला आणि त्याच्या जागेवर शेफालीला खेळायची संधी मिळाली आणि भावाचं टी शर्ट घालून ती पहिल्यांदा क्रिकेट खेळली। आज शेफाली वर्मा हे भारतीय क्रिकेटमधलं एक मोठं नाव आहे। शेफालीनं अवघ्या 15व्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अर्धशतक ठोकलं। तिनं हे अर्धशतक ठोकत मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा 30 वर्ष जुना रेकॉर्ड मोडला। शेफालीच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळेच तिला क्रिकेट विश्वात मोठं यश प्राप्त झालंय। अशीच कामगिरी करत तिनं हरियाणाचंच नव्हे तर देशाचं नाव जगभरात करावं या शुभेच्छा। ब्युरो रिपोर्ट, ETV भारत। ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी डाउनलोड करा ETV भारत ॲप।